अशी भूक लागली अशी. तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये आणि कोकणी सेवेत चॅनलवर. तर आज रविवार आहे, मस्त तिकडे घेऊया आपण कालचे बनवले सँडविच गरम करायला. तर जास्त वेळ न घेता, कारण की जायचं थोडं बाहेर कामासाठी. तर आता मस्तपैकी इथं आपण ठेवूया आणि सँडविच गरम करू घे. सँडविच पप्पांचे उपवास वरती जायचं, तुम्हाला दिसत आहेत ना? दिसलेच पाहिजेत. मग बोलूया मस्त की सँडविच गरम करूया. गरम काय म्हणतात, तवा तापलं आपलं कणकणी गेलं मस्त. तवा तापला मस्त बटर लावून घ्यायला. आणि आपण काहीतरी शूट करू असं आपण आहे. पण आमचा एमटी गेला घालतोय आणि इकडे मस्त आता फोन करायला ठेवलं. तीन राहतील मस्त पैकी. पहिले 3 केले लागले, पहिले 3 4 वाजतात. थांबा गाईच, ऑर्डर आले 4 वाजतात. हे मशीन धुवाई वगैरे लागेल तर टाइम घ्यायला आपल्याला भरपूर. पण आपण इकडं बटर लावून घेऊया. बाहेर पोचू दोन आणि आपण बाहेर पोचू. नाही, तो आला होता, मी त्याला बोललो धुवा बी लागेल. पण तो वेगळी येते थोडी मशीन. यार मशीन आपल्याला घ्यायला पाहिजे एक मस्त वाली. नंतर बघू आपण, कोणीतरी दिवाळीला दिली पाहिजे. हा ना, दिवाळीला सँडविच मशीन घेऊन घातली खायला आले. ते पप्पा खातील ना, गरम करूनच देणार त्यांना. समजा नाही देणार. किती आहे त्याच्यामध्ये? देतो ना, अजून एक घेतलं होईल नाही तर गरम करायचं मस्त. करतेस तर कर. कसं आहे, तिला करायची इच्छा आहे तर आपण कशाला टाइमपास करायला. तिला मी शिकवलं आणि मला म्हणते टाइमपास करायला. शिकली का बघते गाई. तुम्ही ते गरम करायच्या आधीच टाकले बटर. हे बघा बाहेरून दिसतंय बटर ना. बटर बरोबर लावलंय मी आधीच. काय, थांबा जरा हात पुसू द्या. आपले सँडविच झालेले तयार. गरमागरम खायला लावू. तिकडे आता आपण खाऊया आणि मस्तपैकी आपलं जे काम आहे ते जाऊया पप्पांसोबत करून येऊया पटापट तुम्हाला भेटायला परत. तर पाऊस नको यायला बस, बाकी काही नाही. तर इकडे असं घेतलं मी थोडंसं थोडंसं एकदम थोडंसं जास्त नको, थोडंसं चवीनुसार. तर खानो, मी आता सँडविच खातो, तुम्ही पण काहीतरी खा. चला नंतर भेटूया आपण. श्वासमध्ये गेला गेला. चला आपण नंतर भेटू. मस्त शिकले तर सगळे मस्त न्यायचे थांबा. चला आपण नंतर भेटू. तर मित्रांनो, तिला दाखव तोपर्यंत. तिला दाखव ना तोपर्यंत. तर तुझ्या फोनमध्ये रील आहे बघ. तर सकाळच्या शूट नंतर डायरेक्ट दुपारी बाहेरून आलो काम करून आणि मग झोपलो, कारण थोडी तब्येत डाऊन झालेली. तर आता एक शूट करायचा मूड झालेला आहे. उद्या घरी येतं, उद्या आपल्याला थोडं जायचं आहे BMC हॉस्पिटल. तिथं पण थोडंफार बघतो, तुम्हाला शूट दाखवतो मी. तर आता करायचं शूट. भाऊ आलेत आपले, चरण भाऊ आले. चरण भाऊ, ऋतूचा आणि माझ्या करायचं शूट. कंटेंट दाखवतोय तो फ्रीजवाला. तर आता एक करूया शूट छान असा, मस्त असा, आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. चला इथं स्टँड लावतो आणि लावतो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आणि मस्त अशा ब्लॉगमध्ये बघा, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि पुढच्या महिन्याचं पण प्लॅनिंग झालेलं आहे. ती मशीन पण आलेली आहे जी आपल्याला बनवायची. तुम्ही बघितलीच असेल, नसेल बघितलं जाऊन ब्लॉग बघा.
शिवने आपल्याला दाखवलंय कसं ठेवायचं त्या मशीन मध्ये, कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. तर इकडे ते पण फ्रीजमध्येच असणार ना? गायडन्स करतात आमचे साहेब. त्याला पण बोलले 2-4 गाणी घ्या, आपण जाऊ तिकडं. आता तो प्लॅनिंग करतोय की नाही माहिती नाही मला. तर चला घेऊया आम्ही शूट. आता इथं लावतो मी स्टँड, तुम्ही पण बघा स्टँड स्टँड. अंडरस्टँड अंडरस्टँड. भाई भाई मारतोय हा भाई तो चला शूट चला गाणं चला पण shoot चला करणार नाही सांगतो का, तिकडे गेलं फिरायला तिकडे करू करू चला कुठं चला तरी चला. बघा हसतो हा माणूस, त्याला मी 10 मिनिटासाठी बोलून आणली. तर पहिली गोष्ट आपला कचरा त्याला बाहेर ठेवूया आपण. तर आता आम्ही करतोय शूट. झालंय तुमच्या बघून. गाणं वाजते बंद Copyright, copyright. कर. चला इथं लावूया आपण ना स्टँड. तू कुठून घेणार शूट? हा तू घे वेगवेगळा, जिथं तुला वाटेल तिथं हा साईडला कर. ओके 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 माय प्ले स्टार्ट. दिसतोय येस. आता चरणी जीवी अडवली ना AMB मध्ये. चला चला. तर मी कुठून येऊ भाई? बसणार. मी इकडे बसू का? मग हाय इकडे आहे मी. तुम्ही कसं माहिती का? तू तिकडे ये अशी, म्हणजे ह्याच्यात बघत ना घेऊ, अशी खाली अशी येते. अशी अशी. माझा वॉक बघायचं खाली आहे ना, मग तुला खाली घेतो, चरण दाखवेल नंतर. मग तुला अशी मी असं घेणार रे बा, असं फक्त मग वर काढायचं तुला असं. आणि मग इथून मग मी येणार. क्या भाई ते क्या कर आपल्यावर रहे ते हो? पण अरे हा हे कोण आत ठीक आहे. हे डायरेक्टर असं आहे तो भाई. हे मी दिसत नाही साईड. तिथे ठेवा. ऑरेंज वाला चिंटू. चला आता व्हिडिओला भेटू. इकडून इकडून यायचं. या तिकडून. Yes. पप्पा साईडला पप्पा. हँड बंद करू फॅन. ह्यांचं तसं आवाज येत नाही. तर ऋतू बघ कशी येईल. 3 हसू नको, एकदम सिरियसली अशी भूक लागली अशी आहे. पिल्लू आहे. चला चला 1 2 3 कॅमेरा रोल ऍक्शन. थांबा. थांब तशीच थांब. थांब. माझा रोल आला. मी येऊ? काढा. मी कुठून येऊ? बस तसंच थांब. अरे परत तुम्हाला परत घेऊ. प्रॉपर ओपन आणि मस्त खुश. कोणी असं मी कुठून येऊ भाई? मी त्याला दाखवण्यासाठी गेलो होतो. बोल फक्त असंच बस. असंच ओपन करा. हा बस बंद करतो ना. मी येऊ कुठून येऊ? थांब तुझ्या पाठून ये. करतो मी करतो थांब. हम्म. हा ओपन. खुश हो. आता कुठून येऊ? पाठवून दे. कुठून येऊ? गाईज माझी एंट्री झाली. आणि टॅप कर. येऊ का? टॅप करून असं कर. तिला हा ठीक आहे. ठीक आहे मी मग frame मध्ये बसेल ना. बसणार 3 2 1 स्टार्ट. ये नाही जवळ ये. बोललो मी फ्रेम मध्ये बसणार नाही. येऊ का? थांब जरा मग मी फ्रेम हलवला. दिवसात येऊ का? एक काम करा ना. रोल कटबीट नाही, एकच ह्याच्यामध्ये होऊ दे. परत ओपन करू दे आणि बघून हसू दे. न्यू टॅप, कारण की एका फ्रेम मध्ये बसेल. हा या ओके माय बेबी. गाईस मी थांबा घेऊया आपण असू दे. ठीक आहे ओपन कर. परत ओपन करा. 3 2 1 स्टार्ट. बंद कर. आया. थांबलं वाटतं. करू शकतो. बन गया गाईस. गाईच झालं बघितलं नाही यार. बस काय गाईच झालं. ठीक झालंय, छान झालंय, मस्त झालंय. थँक्यू चरण. वा एडिट झाल्यावर बघा डायरेक्ट हा, जायचं. edit. कुठं खाली आपलं इथं सुयोगभाऊचा इंस्टा लिंक आहे. क्लिक गो देअर. आणि इथं पण टाकतोस ना. कुठे जाऊ नका, इथंच बघा. मग इथंच बघा. जाऊ नका, इथंच बघा. तिकडे पण बघू दे गाईच. इकडे फक्त इथं 2 दिवस लेट येईल पण येईल. नाही भाई येईल. बघूया आपण उद्या आम्ही BMC हॉस्पिटल मध्ये एडिट करत बसू. सगळ्यात पहिला फेसबुकला जातो. फेसबुकला हा पहिलं फेसबुकला पहिलं बघा, मग इंस्टाला बघा. नाही मग युट्यूबला बघा, मग इंस्टाला बघा. ठीक आहे. खायचं नाही रिअल मध्ये.
कुठं काढलं मी रिअल झाले गायचे. तर चला चल आजचा शॉर्ट झालेला शूट. धन्यवाद चरण दादा. येस ऐसे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. येलो 85,000 इकडे तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. भेटूया उद्या. शुभ रात्री. काळजी घ्या.